नमस्कार, मी पूजा। माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत। मी तुम्हाला आज दाखवणार आहे एक थंड रेसिपी। ऊन खूप जास्त पडायला लागलं आहे आणि दुपारच्या वेळेला रात्रीच्या वेळेला खूप गरमही व्हायला लागलं आहे, त्यासाठी आपण आज बनवणार आहोत थंडगार मठ्ठा। मठ्ठा पूर्वी लग्नाच्या पंक्तीतच दिसायचा, आता आपण हॉटेलला जाऊनही मठ्ठ्याचा आनंद घेतो। तर आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि झटपट मठ्ठा कसा बनवता येईल ते बघणार आहोत। तर चला बघूया कशा पद्धतीनं आपण मठ्ठा बनवतो आहे। आणि मला तुमचा खूप छान प्रतिसाद भेटतो, असाच प्रतिसाद तुमचा कायम असू द्या, म्हणजे मी तुम्हाला छान छान रेसिपी करून दाखवेल। त्याचबरोबर तुम्ही खूप छान कमेंट करताय, त्यामुळे मला खूप मोटिवेशन भेटत आहे, जेणेकरून मी आणखी रेसिपी करण्याची किंवा व्हिडिओज करण्याचे प्रयत्न करते। असाच तुमचा प्रतिसाद मला असू द्या, म्हणजे मी आणखी छान पद्धतीने व्हिडिओ बनवेल किंवा छान नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल। चला बघूया कशा पद्धतीने बनवतो आहे आपण मठ्ठा। आता बनवण्यासाठी आपण 2 लिटर ताक घेतलेलं आहे, हे बघा। आता आपण यामध्ये बाकी इन्ग्रेडियंट घालून घेऊया। सर्वप्रथम आपण यामध्ये जिऱ्याची पूड केली आहे ती टाकून घेणार आहोत, त्याचबरोबर बारीक चिरलेली थोडीशी हिरवी मिरची आपण यामध्ये टाकून घेणार आहोत। त्यानंतर आपण यामध्ये मी थोडंसं आलं किसून घेतलं आहे, ते आपण यामध्ये रस गाळून घेऊ, जेणेकरून याचा अनिमार्फत गाळून घेत आहे, जेणेकरून त्याचा रस पूर्ण मठ्ठ्यामध्ये उतरेल आणि जे आपण किसलेलं आलं आहे ते मठ्ठा पितांनी दाताखाली येणार नाही, त्यासाठी आपण हा रस सर्व यामध्ये गाळून घेत आहोत। आलं थोडंसं जास्त घ्यायचं, जेणेकरून मठ्ठ्यामध्ये त्याचा रस व्यवस्थित उतरेल आणि चवही लागेल। हे बघा, अशा पद्धतीने आपण मठ्ठ्यामध्ये अद्रकीचा रस गाळून घेतलेला आहे। अद्रक थोडीशी जास्त घालायची, जेणेकरून अद्रकीचा रस त्यामध्ये छान उतरेल आणि अद्रक ही पचनक्रिया चांगली होते, त्यासाठी आलं शरीरासाठी पाचक आहे, म्हणून आपण आलं थोडंसं जास्त घालतो आहे। त्याबरोबरच आपण चवीनुसार थोडंसं सेंधो मीठ म्हणजेच काळं मीठ आपण यामध्ये ॲड करणार आहोत। तुम्हाला चवीनुसार कसं हवं आहे ते तुम्ही ॲड करून घ्या। त्याबरोबरच मी 2 लिटर ताक घेतलं आहे, त्यासाठी मी चार छोटे चमचे पिठी साखर टाकून घेणार आहे। मी साखर मिक्सरला वाटून घेतली आहे, हे बघा तुम्हाला कितपत गोड हवे तसं तुम्ही टाकून घ्या। आणि लास्टला मेन इन्ग्रेडियंट म्हणजेच कोथिंबीर, त्याशिवाय आपला मठ्ठा पूर्णपणे दिसत नाही, हे बघा। आणि हे सगळे इन्ग्रेडियंट आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। हे बघा, अशा पद्धतीने साखर आपण मिक्सरला दळून घेतल्यामुळे आपल्याला जास्त मिक्स करण्याची गरज पडणार नाही। अशा पद्धतीने हा मठ्ठा रेडी झालेला आहे। आता यामध्ये आपण फक्त बर्फाचे गोळे टाकून थंड मठ्ठा सर्व करणार आहोत। हे बघा, आपला मठ्ठा रेडी झाला आहे। आता याचबरोबर आपण यामध्ये भरपूर आईस क्यूब घालून घेणार आहोत, म्हणजे आपला थंड थंड मठ्ठा तयार होईल आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, आपला मठ्ठा तयार झालेला आहे। मठ्ठा जास्त घट्ट नसतो, त्यासाठी आपण ताक घेतलं आहे आणि आपला मस्त एकदम पातळसर मठ्ठा तयार झालेला आहे। हे बघा, आपला मठ्ठा तयार झाला आहे। तुम्हाला साखर किंवा सेंधो मीठ कितपत हवं आहे किंवा तुम्हाला आणखी गोड किंवा आणखी मीठ हवं असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकताय। हे बघा, अशा पद्धतीने आपला मठ्ठा रेडी झाला आहे। मठ्ठा खूप पाचक असतो, जेवणानंतर किंवा जेवणा अगोदरही तुम्ही पिऊ शकता। त्याचबरोबर ऊनही भरपूर असल्यामुळे दुपारच्या वेळेतही तुम्ही अशा पद्धतीचा मठ्ठा बनवून पिऊ शकताय। खूप झटपट बनतो आणि मस्तही बनतो, तर असा मठ्ठा नक्की ट्राय करून बघा। होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे आणि तुम्ही कुठल्या शहरातनं माझी रेसिपी बघताय तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि अशाच पद्धतीची रेसिपी जरा तुम्ही करून बघत असाल तर त्याची फोटोही मला शेअर करा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा। त्याबरोबर काळजी घ्या, बाय बाय।